नमस्कार, आवाज न्यूज मध्ये आपले स्वागत। मी रेशमा फडतरे। दिघी येथील गॅस सिलेंडरच्या स्फोटात 7 मुलांसह 11 जण जखमी झाले आहेत, तर एका व्यक्तीचा या स्फोटात मृत्यू झाला आहे। ही घटना आज सकाळी 6:30 सुमारास दिघी आणि भोसरीच्या हद्दीवर असलेल्या महादेव नगर येथील अष्टविनायक सोसायटीमध्ये घडली। ज्ञानेश्वर टेमकर असे मृत व्यक्तीचे नाव असून त्यांच्या कुटुंबातील अन्य सदस्य तसेच शेजारच्या फ्लॅटमधील व्यक्तींचा जखमींमध्ये समावेश आहे। जखमींना स्थानिक नागरिकांनी पिंपरी येथील YCM तसेच निगडी येथील लोकमान्य हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले आहे। या स्फोटामध्ये फ्लॅटची भिंत पडून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे। शनिवारी रात्री गॅस गळती होऊन रविवारी सकाळी गॅस सुरू करताना स्फोट झाल्याचे प्राथमिक अहवालात समोर आले आहे। घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस व अग्निशमन दलाचे 2 बंब व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले। जखमींवर उपचार सुरू असून पोलीस अधिक तपास करीत आहेत। नाविन्यपूर्ण विचार व नवीन लोगोसह लवकरच आवाज न्यूज येतोय एका नव्या रूपात, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा। धन्यवाद।